भूक लागली हो का? झाली आहे ना आपली चुलीवरची मिसळ गरमागरम तयार आहे। बघ बरं किती छान आहे। तुला तिखट आवडतं ना? बघ कशी मस्त तरी आली आहे ना। मी आज माहेरी आलेली आहे। संडे असल्यामुळे आमचा एकत्रित मिसळ बनवण्याचा प्लॅन ठरला आणि तो द्राक्ष बागेतच ठरला। नाशिकमध्ये नाशिकची द्राक्ष आणि नाशिकची मिसळ प्रसिद्धच आहे आणि इथे द्राक्ष बाग पण आहे आणि आम्ही चुलीवरची मिसळ बनवणार आहोत। झालं का? हो आणलं ना साहित्य। चल आता काय बनवायचंय आपल्याला? मिसळ पाव। मिसळ पाव। ह्या माझ्या मोठ्या वहिनी, ह्या छोट्या वहिनी, ही अनन्या, शिवन्या आणि वैष्णवी। आता काय ठेवलं परी? पातीला ठेवलं ना मिसळ बनवायला? आता आपण चुलीवरची मिसळ बनवायला सुरुवात करूया। खडे मसाले टाकून घ्यायचे। तेजपत्ता, वेलची, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी। तुम्ही ती ग्राइंड करून देखील टाकू शकता। आता कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला। कांदा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे। चुलीवरची मिसळ नेहमीच चांगली लागते। आपण मिसळ तर नेहमीच बनवतो किंवा बाहेर खायला देखील जातो, परंतु चुलीवर जी मिसळ केली जाते ती खूपच चविष्ट होते आणि तो आनंद वेगळा आहे। हा थोडा धुराचा त्रास होतो। कांदा व्यवस्थित परतवून घेतलाय। आता त्यामध्ये हिरवी चटणी टाकायची आहे। हिरवी मिरची, आले, लसूण आणि कोथिंबीर यांची पेस्ट केलेली आहे ती टाकून घ्यायची आहे। ती चांगली परतवून घ्यायची आहे। आता टाकायची आहे टोमॅटोची प्युरी। हो बच्चा। अगोदर कांद्याची पेस्ट टाकली नाही कारण कांदा आपण परतवून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि टमाटर न परतवता त्याची पेस्ट केलेली आहे, म्हणून अगोदर टोमॅटोची प्युरी टाकली। मोड आलेली 1 किलोला वरती मटकी आहे ही। हो हो देते। परतवून घेतलेल्या कांद्याची पेस्ट तर ती टाकून घेऊया। आता यामध्ये टाकायचे आहे भाजून घेतलेले ग्राइंड केलेले खोबरे। तुम्हाला जर मिसळमध्ये टोमॅटो प्युरी नको असेल नाही टाकली तरी चालते,
परंतु तिखट आंबट चव मस्त लागते म्हणून मी येथे टाकलेली आहे। आता कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे। मळ्यातला ताजा कढीपत्ता आहे। तसेच आपल्याला आता हिंग टाकून घ्यायचं आहे। हळद पावडर टाकायची आहे। लाल मिरचीची पावडर, गरम मसाला, घरगुती काळा मसाला, तसेच जिरे पावडर व धने पावडर चांगलं मिक्स करून घ्यायचे। आता यामध्ये टाकायचे मिसळची टेस्ट वाढवण्यासाठी भाजलेलं बेसन पीठ, ते टाकून घ्यायचे। याने मिसळला घट्टपणा पण येतो आणि चव देखील छान येते। आता मिसळला लाल कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरचीची पावडर ती टाकून घ्यायची आहे। मिसळ म्हटल्यावर झणझणीतच असते आणि तर्रीबाज। आपले सर्व मसाले टाकून झालेले आहेत। आता ते व्यवस्थित परतवून घ्यायचे। मसाल्यांना तेल सुटोपर्यंत परतवून घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता सर्व मसाल्यांचा असा घमघमाट सुटला आहे। आता त्यामध्ये टाकून घ्यायची आहे मटकी। सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे। सुट्टीच्या दिवशी अशीच शेतामध्ये मिसळ बनवायची चुलीवरची आणि एन्जॉय करायचं, ती मजाच काही वेगळी आहे। सर्व फॅमिलीचं पण गेट टुगेदर होतं। ह्या सीझनला फ्रेश मटार भेटतात म्हणून मी येथे मटार पण टाकत आहे। आता यामध्ये टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ। पाणी टाकल्यावर पण आपण टाकू शकतो, पण अगोदर टाकलं तर मिसळची चव आणखीच छान होते, भन्नाट होते। चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि तुम्ही बघू शकता कलर काय छान यायला लागलाय। गावाकडची चुलीवरची मिसळ। सर्व मसाल्यांना मस्तपैकी तेल सुटलेलं आहे। त्यात पाणी टाकून घेऊया। सगळेच मिसळ खाणार आहोत, पण अगोदर आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे। पाणी द्या आणखी। आवडतं ना? हो, मग मी भरपूर तिखट करते। हा, भरपूर तिखट। कशा सोबत खाशील तू मिसळ? मिसळ बरोबर। पावासोबत खाशील की नाही? बघ मी भरपूर पाणी टाकलं। कट काय छान आलाय। कट काय छान आलेला आहे, म्हणजेच रस्सा। मिसळ म्हटल्यावर असाच रस्सा असल्यावर काय लागतं आणखी, झणझणीत आणि चमचमीत मिसळ।
वैष्णवी तुला द्राक्ष पाहिजे ना? हो. घे बाळा. काढलं आजच्या मार्गात. तुला पण पाहिजे? हे बघ, हे बघ. आणि अगोदर धुवून घ्यायचे मग खायचे. हां. द्राक्ष दे ना परी. खा खा. अरे वा, नाचते तू. परी होतंय. दूर आहे ना. भूक लागली हो का? झालीये ना. आपली चुलीवरची मिसळ गरमागरम तयार आहे. बघ बरं किती छान आहे. तुला तिखट आवडतं ना? बघ कशी मस्त तरी आली आहे ना. आपली गरमागरम चुलीवरची मिसळ तयार आहे. तरी म्हणजेच कट तुम्ही बघू शकता, रस्सा आणि कन्सिस्टन्सी देखील बघू शकता. आपली भन्नाट मिसळ तयार आहे, चमचमीत आणि झणझणीत. आता यामध्ये टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा चुलीवरची मिसळ. मिसळ सोबत पापड. आता आपण मिसळ सर्व करू. जाड बारीक शेव, सोबत पापड, कांदा, लिंबू आणि पापड आणि दही. आपण मळ्यात सुद्धा ही मजा नक्कीच घेऊ शकतो चुलीवरच्या मिसळची. त्यासाठी आपल्याला हॉटेलमध्ये जाण्याची पण गरज नाही. आणखी काय हवं?